आजची गोष्ट आहे गणपतीचा चंद्राला श्राप। गणपतीचे वाहन हे उंदीर आहे, त्यामुळे एकदा गणपती त्यावर बसून सहज फिरायला निघाला। वाटेत जाताना एक साप त्या उंदराला दिसला। त्याला बघताच उंदीर घाबरला व इकडे तिकडे तुरू पळायला लागला आणि त्याच्यामुळे गणपतीचा तोल गेला व तो पडला। गणपती पडलेला बघून आकाशातील चंद्राला खूप हसायला आले। त्याचे हसणे बघून गणपतीला राग आला व त्याने गणपतीला शिक्षा करण्याचे ठरवले। तेव्हा गणपतीने चंद्राला शाप दिला व त्यामुळे चंद्र काळा पडला। सगळीकडे अंधार झाला। अचानक अंधार झाल्यामुळे सर्व लोक घाबरले आणि ओरडू लागले, अचानक हे कसे घडले? व त्यामुळे देवसुद्धा घाबरले। देवांना चंद्राची दया आली व त्यांनी गणपतीची प्रार्थना केली, पुन्हा उजेड पडावा म्हणून त्यांनी चंद्राला परत पूर्वीसारखे करण्यास चंद्राला सांगितलं। गणपतीने देवाचे म्हणणे मान्य केले। चंद्रालाही त्याची चूक समजली होती, म्हणून चंद्राने गणेशाची क्षमा मागितली व त्याला नमस्कार केला, परंतु गणपतीचा झालेला अपमान तो विसरला नव्हता। चंद्राला त्याची चूक कळण्यासाठी त्याने चंद्राला शाप दिला। चंद्राचा आकार पूर्वी पूर्णपणे गोल होता। शाप दिल्यामुळे त्यांचा आकार बदलला। गणेश चंद्राला म्हणाला, तुझा आकार आता रोज गोल दिसणार नाही। महिन्याचे सुरुवातीचे 15 दिवस रोज थोडा थोडा वाढशील आणि फक्त 15व्या दिवशी पौर्णिमेला पूर्ण गोल दिसशील। त्यानंतर त्याचा पुढचा 15वड्यात तुझा आकार कमी कमी होईल। अमावस्येला महिन्याच्या शेवटी तर तू मुळीच दिसणार नाही। भाद्रपद हा माझ्या जन्माचा महिना। गणेश चतुर्थीला घरोघरी लोक गणपती बसवतात। त्या दिवशी लोक मोठा उत्सव करतात। या गणेश चतुर्थीच्या दिवशी जे लोक तुझे दर्शन घेतील, तुला बघतील, त्यांच्यावर चोरीचा आळ येईल। यापुढे लक्षात ठेव, जगात कधीही कोणीही कोणालाही हसू नये, कारण हसतो तो फसतो। गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। थँक्यू।